आज आम्ही हिंग आणि तन्मिसंग घालून आंबोलीचे चटणी करूया। 60 ग्राम कांतेलाल सोई, 95 ग्राम आंबोली धुवून घेऊन सॉल्ट काढून घेऊया। आंबोली ग्रेट केल्यानंतर त्याचे कत्तो उडोका, एक काई विंतू, थोडे ताल, 1 चिमटी हिंगा पेस्ट, सना उजेरी कलर चेंज होते भाजूया। एक तर मिसंगी या मस्त तिखी असं हंग हिंगा पेस्ट ना जलरी मिसंग भाजीतना हिंगा पाउडर घाला जल्ला। मिक्सी जारंतू सोई भाजील तर मिसंग आणि हिंगू ग्रेट केलेलं आंबोली रुचीक मीठ घालून एक वेळा वाटून घेऊया। जाय जलर मात्र थोडे उद्दा घालून वापस वाटूया। हंग आंबोली चटणी कन्सिस्टेन्सी के ड्राई असू का तिखशे मिठशे आमशेची चटणी पेजी उठ गिंजोचाक रुची जाता। या रेसिपी 4 जणांक पावता। आमची वसरिक हंग क्लिक करून सब्सक्राइब करियंती। विंगड वीडियोस पळोवचाक या बॉक्स क्लिक करियंती। टेक केयर, बाय।